नमस्कार, नविशाच किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण एक नॉनव्हेज रेसिपी बघणार आहोत, चिकन सुक्का। चला तर मग बघूया कशी करायची ही रेसिपी। चिकन सुक्का बनवण्यासाठी इथे आपण 500 ग्रॅम बोनलेस चिकन घेतलंय। त्याच्यामध्ये मी आता हळद मीठ घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याच्यात अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे आणि पुन्हा एकदा ते चांगलं मिक्स करायचं। हे चिकनचं पहिलं मॅरिनेशन आहे। त्यात हा गरम मसाला पावडर, लाल तिखट, मालवणी मसाला घालून पुन्हा एकदा हे सर्व एकत्र करायचं आहे। आणि हे बाजूला ठेवायचं आहे। आता चिकनचं दुसरं मॅरिनेशन करण्यासाठी इथे आपण कांदा, आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची घेतली आहे। ती वाटून घ्यायची आपल्याला। त्याच्यासोबत कोथिंबीर देखील आपल्याला वाटायची आहे। ह्या सर्वाची आता आपण पेस्ट करून घेऊया। आता ही पेस्ट आपण चिकनला लावून चांगलं मिक्स करून हे चिकन फ्रीजमध्ये ठेवून देऊया मॅरिनेट होण्यासाठी। हातानेच मिक्स करून घेऊया चांगलं। आता पॅन मध्ये तेल आणि बटर घेऊन ते गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून मिक्स करून घेऊया, परतवून घेऊया। त्यात लाल तिखट, मालवणी मसाला आणि गरम मसाला घालून पुन्हा एकदा परतवून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालू। हाय टू मीडियम फ्लेमवर करायचे आहे। आता ह्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि ते चांगलं मिक्स करून घेऊन चिकन शिजू द्यायचं। वरून थोडी कोथिंबीर घालायची। कोथिंबीरीचा स्वाद खूप छान लागतो चिकनमध्ये। आता झाकून चिकन व्यवस्थित शिजू द्यायचं। मध्ये मध्ये ते हलवत राहायचं। चिकन व्यवस्थित शिजलं आहे। आपलं आता चिकन सुक्का तयार आहे। वरून पुन्हा एकदा कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घेऊया। चवीनुसार मीठ ॲड करू आपण त्याच्यामध्ये। आता गॅस बंद करून चिकन सर्व करू।
चिकन आपलं तयार झालं. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तसंच माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर अजून कोणत्या रेसिपी बघायच्या असतील तर मला नक्की कळवा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसह पुन्हा भेटू.